तुमचं आपल्या कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती। तर आज आपण बनवतोय चुलीवरचं चिकन। इथे तुम्हाला दिसत असेल चुलीवरचं चिकन, ते कसं बनवायचं मी ते तुम्हाला दाखवतोय थोड्या वेळातच। तर तुम्ही बघा आणि बनवा, घरी ट्राय करा। जर आवडलं तुम्हाला तर माझा चॅनल सबस्क्राईब करा। चला बघूया आपण आता कसं बनवायचं। आता बनवतो आपण चुलीवरचं चिकन। चिकन पहिला आपण स्वच्छ कापून धुवून घेतलंय। त्यात टाकलं आलं लसूणची पेस्ट, तिखट चटणी, मीठ आणि इथं आता फोडणी द्यायची आपण। बघा टोपामध्ये आता तेल टाकले, खाली पहिला इस्तव केला। एकदम मस्तपैकी आता चटणी लावायची आहे। आपण टाकतो तेलामध्ये लसूणची फोडणी देतो। आता आपण इथे लसणाची फोडणी टाकलेली आहे। लाल तिखट टाकलं आपण थोडंसं। तिखट थोडं कलरसाठी आपण लाल कलर यावा त्यासाठी आपण थोडं तिखट टाकलेलं आहे। बाकी तिखट आहे आणि मेन तिखट याच्यामध्ये आहे। त्या चिकन मध्ये आपण मिक्स करून ठेवलेलं आहे। आता आपण यामध्ये चिकन टाकूया। तेलामध्ये मस्त थोडं फ्राय करूया। पर्यंत थोडं तेलामध्ये फ्राय करायचं आहे। आपण बनवतो आता चुलीवरचं चिकन। किती वेळ ठेवायचा आता असं ठेवायला लागतं आपल्याला। सर्व मसाला लागला पाहिजे त्याला। मसाला नाही टाकलाय आणि हे टाकलेलं झाकून ठेवूया आपण। पाणी
भारी येण्यासाठी सांगितलं आज आपण बनवतोय चुलीवरचं चिकन. तुम्ही पण बनवू शकता. त्यामध्ये आपण अजून थोडं पाणी टाकलेलं आहे आणि थोडं पाहिजे थोडं आपण थोडं वाढवलेलं आहे. तर आज आपण हे झाल्यावरती मस्तपैकी चुलीवरचं चिकन आणि थोड्याच वेळात आपण वडे पण बनवणार आहोत. तर कोंबडी वडे आज आपण खाऊया. मुंबईला याला कोंबडी वडे बोलतात आणि इकडे आपण आज चिकन आणि वडे. तर थोडा वेळ थांबूया आपण. हे असं थोडा वेळ गरम करायचा. किती वेळ गरम करायचं आता? अर्धा तास तरी आता शिजायला लागेल. आपण वाट बघूया आता शिजल्यावरती. नंतर मग बसूया जेवायला. हा आपण इथे मसाला बघत असाल, त्याला काळा मसाला बोलतात. खोबरं, कांदा, लसूण याने तयार केलेला असतो. तो पण आपण त्या मटणामध्ये टाकावा लागणार आहे आपल्याला. ही अंडी आहेत कोंबडीची. आणि हे थोडासा वेगळा हाडकाचा सांबार इथे करण्यासाठी ठेवलेला आहे. वेगळा केलेला आहे. सांबारा बनवायचा याचा. इकडे आता आपण बनवतोय हाडकाचा सांबार म्हणजे रस्सा. त्यासाठी पण सेम करायचं आपल्याला. ते बाजूला आपण ठेवलं आहे मटणाचा टोप, चिकनचा टोप आपला, तो आता अर्धा तास ठेवायचा शिजण्यासाठी. तो इथं ठेवलेला आहे. आता लसूण वाटून घेतो आपण. हे आमचे दादा आले आहेत, मोठे दादा आलेले आहेत तिथे कसं चिकन बनवतात ते बघायला. आणि संध्याकाळी आम्ही जाणार आहेत खेकडे पकडायला. गरम झाल्यावरती आपण आता त्याच्यामध्ये टाकूया लसूण, थोडी बारीक केलेली लसूण आणलेली आपण. आता त्यात टाकायचं आहे थोडी चटणी, लाल तिखट, थोडं इथं मस्त इथे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं इकडे मस्तपैकी फोडणीचा एकदम मस्तपैकी वास येतो. असं वाटतं आता कधी एकाचं बनतं आहे आणि कधी आम्ही जेवायला बसतोय. बघा चुलीवरचं चिकन. आपण एकदम बनवतो आपल्या कोकणामध्ये, आपल्या गावाच्या घरामध्ये. त्यामुळे तुम्हाला नक्की आवडेल माझा व्हिडिओ. आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. मस्त बघा, तुम्ही बघू शकता इथे. थोडा वेळ ठेवावं लागेल आपल्याला. तर आपण थोड्या वेळाने परत भेटूया.